अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपचे उमेदवार नारायण राणे हे 1.5 लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने विजयी होतील। आतापर्यंत कधीही भाजपला या जागेवर संधी मिळाली नव्हती, मात्र भाजपने या मिळालेल्या संधीचं सोनं केलं। याचाच परिणाम म्हणजे भाजपचा या मतदारसंघावर पहिल्यांदाच कमळ फुलेल असा दावा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी केला। काल संध्याकाळी निवडणुकीचा शेवटचा टप्पा संपल्यानंतर जे विविध चॅनल्सने एक्झिट पोल जे जाहीर केलेले आहेत त्यानुसार भारतीय जनता पार्टी साधारण 375 ते 410 यापर्यंत पोहोचण्याची निश्चितपणे त्यांनी खात्री दर्शवलेली आहे। प्रत्यक्षात निवडणुकीत जे काम भारतीय जनता पक्षाकडून संपूर्ण देशात झालेलं आहे त्याच्या एकंदरीत आधार घेतला तर भारतीय जनता पार्टी हे 100% अबकी बार 400 पार होणार। निश्चितपणे महाराष्ट्रात देखील महायुतीच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरं गेलेलो होतो। सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्ष आणि सर्वच महायुतीतील घटक पक्षांच्या एकंदरीत सहकार्याने आपण निवडणुकीला सामोरं गेलेलो होतो। कालच्या एक्झिट पोलमध्ये साधारण काही एक्झिट पोलमध्ये महायुतीला साधारण 28 जागा दाखवल्या जात आहेत, तर काही ठिकाणी 35 जागा दाखवल्या जात आहेत। परंतु मला निश्चितपणे खात्री आहे की कोणत्याही परिस्थितीत या महाराष्ट्रामध्ये 42+45च्या जवळपास आम्ही पोहोचू याबद्दल मला निश्चितपणे खात्री आहे। या निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचं कमळ फुलणार आहे। आजपर्यंत अनेक वर्ष जे स्वप्न या भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पाहिलेलं होतं की कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवावी, त्याला अनुसरून यावेळी सन्मान राणेसाहेब हे कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवलेले होते आणि यावेळेला केवळ विजय नाही तर तो एक महाविजय साजरा होणार आणि महाजल्लोषात साजरा होणार आहे। कारण आम्हाला सर्वांनाच एक अपेक्षा आहे की यावेळेला सन्मान राणेसाहेब हे किमान 1.5 लाखाच्या मताधिक्याच्या वरतीच, किमान 1.5 लाख हे मताधिक्य असेलच, पण त्याहीपेक्षा चांगल्या मताधिक्याने सन्मान राणेसाहेब निवडून येतील आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे पहिले टॉप 3 असतील त्यामध्ये सन्मान राणेसाहेबांचं नंबर असेल। 100% सिंधुदुर्गात जल्लोष तर कालपासूनच आम्ही साजरा करायला चालू केलेला आहे। काल सन्मान राणेसाहेब, काल रवींद्र चव्हाण साहेब हे सर्व आमचे नेते मंडळी जिल्ह्यात आलेले होते आणि त्यांनी कार्यकर्त्यांना काल तशा प्रकारे सूचना देखील दिलेल्या आहेत आणि कालपासूनच अगदी तयारी सुरू झालेली आहे। आपण बघत असाल तर रत्नागिरीतील सर्वच्या सर्व हॉटेल्स ही काल बुक झालेली आहेत। आमचे सर्व कार्यकर्ते उद्या मोठ्या संख्येने रत्नागिरीत पोहोचणार आणि जल्लोष केवळ 1 दिवसाचा नसेल तर एक 2-3 दिवसाचा जल्लोष आम्ही करणार आहोत। निश्चितपणे 26-27 पक्ष एकत्र आले, त्यांनी त्यांची जी खिचडी केली आणि ती इंडिया आघाडी जी स्थापन केलेली होती ती सुरुवातीपासूनच सर्वच जाणकारांचं, राजकीय जाणकारांचं मत होतं की इंडिया आघाडी ही या देशासमोर पर्याय ठरत नाही आहे, कारण त्यांचं नेतृत्व अजून त्यांचं फायनल झालेलं नाही आहे। आणि अशा परिस्थितीत काल निवडणुकीला जेव्हा सामोरे गेले, जे एक्झिट पोलचे पण अंदाज आलेले आहेत त्यामध्ये देखील असंच दिसतं आहे की इंडिया आघाडी ही साधारण 70 ते 75 जागांवरतीच थांबेल। कदाचित पुन्हा एकदा अशी परिस्थिती निर्माण होईल की या देशाला पुन्हा एकदा विरोधी पक्ष नेता मिळताना नामुष्की होईल, असं या प्रकारे चित्र या निमित्त निर्माण झालेलं आहे। निश्चितपणे आजपर्यंत प्रत्येक वेळेला जेव्हा निवडणुका झालेल्या आहेत तेव्हा विरोधी पक्षाकडे अन्य कुठचं जेव्हा हत्यार नसतं तेव्हा ते राणेसाहेबांचा दहशतवाद आहे, असं आहे, तसं आहे, अन्य गोष्टी सांगून आमच्या कार्यकर्त्यांना थोडाफार कुठेतरी उचकवायचा प्रयत्न करतात। परंतु यावेळेला आमची जी रणनीती ठरलेली होती त्याप्रमाणे सर्वांनी अत्यंत शांत आणि संयमाने या निवडणुकीला सामोरं गेले। लोकांसमोर जाऊन आम्ही मोदींनी या देशामध्ये जो विकास केलेला आहे, सन्माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने या राज्यात जो विकास केलेला आहे ते सर्व आम्ही मांडलं। आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा होता की या जिल्ह्यातली लोकं, या मतदारसंघातली लोकं सन्माननीय राणेसाहेबांना या निवडणुकीत स्वतःहून निवडून द्यायला उत्सुकच होती। त्यांना ती संधी मिळाली आणि त्या संधी त्यांनी सोनं केलेलं आहे। त्यामुळे सन्माननीय राणेसाहेब मगाशी म्हटल्याप्रमाणे किमान 1.5 लाखापेक्षा जास्ती मताधिक्याने निवडून येतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।